खंय जातात जातात खंय आम्ही आचऱ्याक चल्लो आमचो रामेश्वर आमचे भूमी हा थंय आमचा नाटक गाव तसो चांगलं त्याच्यासाठी आम्ही चल्लो हे सगळे आमची जी आता रामेश्वर प्रोडक्शनची जी टीम आहे ती गाव तसं चांगलं नाटक सादर करू आम्ही आमच्या आचऱ्यात जन्मभूमीत जातो त्या ठिकाणी बराच मोठा रामेश्वराचा स्थान आहे हनुमान जयंतीक आमचो कार्यक्रम आहे तुम्ही बघू घेवा हे काकू खंय चाललं आचऱ्याक चल्ले गाव तसं चांगलं नाटक करूचा आमचा बघू चला कुठे चाललास नाटकाला चाललंय चला नाटकाला चला चला आता ही तोंड लपवणार बघा आम्हाला घेऊन चालले तशी थोडं थोडं चला चला नाटकाला तुम्हाला ह्या दोघांना बॅगा उचलायला आणल्यात ह्या सगळ्या बॅगा आहेत ना त्या ह्या दोघे आम्ही खास बॅगांसाठी आणल्यात हे माणसं आहे दोघं का आम्ही खाऊ पिऊ घालतो आणि पगार देतो आमच्या बॅगा उचलू चला बॅगा उचला चला चला बॅगा उचला बॅगा उचला चला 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 तर गाववाल्यानो आम्ही गावी इलो ती पण स्पेशल ट्रेनने पनवेल सावंतवाडी नाव ना पनवेल सावंतवाडी ट्रेन पकडली आम्ही हॉलिडे स्पेशल एवढी बेकार ट्रेन हा 9:30चा टाईम होतो आणि 12:30 सुटली आणि 4चा टाईम होतो कणकवली आता वाजले 9 वाजले तरी अजून पोचायचं नाव नाही त्यामुळे तुमका गावी येऊचं असतं तर दिवा ट्रेनने या पण या पनवेल सावंतवाडी स्पेशल ट्रेनने येऊ नको बघू आता किती वाजता पोहोचतो आमका लवकर पोचायचा होता खूप सारी कामं होती पण अडकली कामं सगळी 4 वाजायच्या 10 वाजले आणि आम्ही फायनली आता पोचलो 10 वाजता कणकवलीत काकू ही का तर उठून आणली नशी पुढे गेलो असतो आम्ही झोपलेली ट्रेन मध्ये तू झोपलास हे उतरले ना त्यांच्या खाऊच्या गजाली चालू झाल्यात उठल्या आधी चिकन खातील का मासे काकू तुका काय डाळ भात नको काय नको मी कॅलेंडर सरकान सरकात बसा पूर्ण त्याच्यात वाक्य असा होता की हा सांगतो पूर्ण कोणाचं तर जानकीचं म्हणजे प्रतिभाच्या आईचं सगळं कथानक सांगत असतो हो आता त्यांनी मध्ये विचारलं त्या बाईचं नाव काय थांब सांगतो थांबवल्या पुढचं पॅच पूर्ण बोललो तुला त्याला कॉन्फिडन्सने बोललो करा पण नंतर काय होतं माहिती हाच प्रतिभेचा मुलगा जानकीचा मुलगा आहे ना तो प्रतिभा बोलला तो प्रतिभा म्हणजे माझी बायको तर तिचं नाव प्रतिभा होतं ना आणि ह्याची पोरगी असते म्हणजे मानलेली पोरगी असते ती तिचा जानकीचा मुलगा म्हणायला पाहिजे प्रतिभाचा मुलगा म्हणतो प्रतिभाचा हो लागलो प्राउडिंग करू लागलो प्राउडिंग करू तर आम्ही इलो असू सुलोचना निवास मध्ये सेकंड टाइम आपण इलो नाही गो एकदम रोडच्या बाजू आणि समुद्राच्या बाजू सुलोचना निवास आहे रोड आणि या सुलोचना निवास दाखवते तुमका कसा आता थोडंसं काम चालू आहे इकडे गेल्या वर्षी आम्ही इकडे रवली होतो मस्त जेवणाची रवाची सोय समुद्राच्या एकदम बाजूक शांत आणि थंडगार आचऱ्यातला सुलोचना निवास तिकडे कुठे आरडता ऐका पाऊस काढलेल्या माणसाने बॅगा उचललेल्या असत खरंच तो बॅगा गे लोकांची पुला धापू नको इलेल्या चल चल चोरता ह्या बरं नाही असं सुलोचना निवासमध्ये फ्रेश होऊन नाश्ता करून आम्ही आता नाटकाची चक्री माळाक बसलो चक्री म्हणजे बसून नाटकाचे डायलॉग बोलणं सगळे दमले असत पण संध्याकाळी नाटक असा म्हणून ऑप्शन नाही असा आताच जो वेळ मिळालो तेव्हा प्रॅक्टिस करून घेतो आज आमचं नाटक आचऱ्या रामेश्वर मंदिराकडे असा म्हणून आता आम्ही रामेश्वर मंदिराकडे श्रीदेव रामेश्वराचं दर्शन करूक चाललो
वाटेत आसरा टिट्यावर आमच्या नाटकाचो बोर्ड लागला. तो बघून म्हणजे आमकां भरपूर भारी वाटत होता. आपल्या नाटकाचो बोर्ड असो लागलेलो बघून. तर बोर्ड आम्ही बघितलो आणि आम्ही चाललो आता रामेश्वराचे आशीर्वाद घेऊ रामेश्वर मंदिरात. तर गाववाल्यानं आम्ही आता आचरा गावच्या रामेश्वराच्या सुंदर मंदिर. चला मंदिर दाखवले. ह्या साईडला रामेश्वर संस्थानाचा भक्ती निवास आहे. इथे मामासोबत आलोय. माझ्या मामाचं गाव आहे. मी इथे मामासोबत आलो. मला माझं नाटक करायचे येणार का? तुम्हाला मंदिराबद्दल काय माहिती असेल तर कॅमेरा समोर यांना तर जावा. धन्यवाद. मी तर येताना म्हणतो मामाच्या गावाला जाऊया. ह्या स्टेजवर खूप चांगले चांगले कलाकार येऊन गेलेत आणि ह्या स्टेजवरनं खूप मोठे मोठे कलाकार घडलेत असे गावकरी सांगतात. तर कोण कोण येऊन गेले सगळं आपण आता कोण कोण आणि पुरातन काळातला बांधकाम जपलेला ह्या आचरा गावातील रामेश्वराचा मंदिर. किती नवीन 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 पद्धतीचं बांधकाम आपण जरी बांधत असलो आता तरी ज्यावेळी आपणाक जुना बांधकाम दिसता तेव्हा ता भारीच असता. आणि खरं सांगते जुना बांधकाम बघून खूपच वेगळा फिलिंग येता. आणि ह्या गावातल्या ह्या मंदिरात ह्या जुना बांधकाम अजून जपले असा आणि ता जुना बांधकाम बघून ना एक वेगळीच फिलिंग येता. ह्या मंदिराचो कोपऱ्यान कोपरो एक समृद्ध इतिहासाचो साक्षीदार वाटता. कोकणाची ओळख असलेली ही जुनी बांधकाम पद्धती आता खूप कमी मोजकी मंदिरं अशी रवलेली असतात जुनी बांधकाम असलेली. ह्यो जुनो लाकडी दरवाजो जो आता खूप कमी दिसता मंदिरात तो त्यांच्यानी अजून जपून ठेवलेली. मंदिराचं ना जीर्णोद्धार त्याच्यामुळे नवीन नवीन पद्धतीचे मंदिर आहेत. पण रामेश्वर संस्थानाचं ह्या मंदिर बघताना जुनं मंदिर असल्यामुळे वेगळ्याच म्हणजे खूप भारी वाटतं. जुन्या टाईपचं मंदिर बघून लाकडी बांधकाम असलेला कवडा असलेला एकदम पुरातन काळातलं मंदिर असं कसं भेटून गेलं. आमचं आचरेगावचं श्री रामेश्वर मंदिर. तर ह्या मंदिरामध्ये दरवर्षी श्री आपला रामनवमीला श्री राम जन्मोत्सव साजरा केला जातो दुपारी 12 वाजता. आणि ह्या चैत्र गुढीपाडव्याला इथे उत्सव चालू होतो. तो हनुमान जयंतीपर्यंत उत्सव दरवर्षी चालतो. आणि दरवर्षी संध्याकाळी सकाळी इथे मोठमोठ्या गायकांच्या मैफिली होतात. आत्तापर्यंत या ठिकाणी श्री पु ल देशपांडे, श्री वसंतराव देशपांडे, पंडित राम मराठे, प्रकी अत्रे, किशोरीताई आमोणकर, भार्गवराव आचरेकर, पंडित हृदयनाथ मंगेशकर असे मोठमोठे कलाकार येऊन यांनी या ठिकाणी आपल्या मैफिली गाजवलेल्या आहेत आणि आचरेवासियांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. आणि अशा ठिकाणी आज आम्हाला आमच्या नाटकाचा प्रयोग करायची संधी मिळते हे आमचं भाग्य आहे. इथे संस्थान असा का शब्द संस्थान? कारण हे ऍक्च्युली प्राचीन काळापासूनच आहे. म्हणजे जवळजवळ शिवकालीन आहे. इकडे जवळ तुम्हाला इनामदार भोसलेंचा वाडा पण आहे. म्हणजे माझी माहिती खरी असेल पण महाराजांची पण छत्रपती शिवाजी महाराजांची पण पावन आपल्या चरण या भूमीला लाभलेले आहेत. आणि प्राचीन असल्यामुळे याला संस्थान आहे म्हणजे हे दिलेलं आहे ते कसबा. आता सगळे चालले आहोत रामेश्वर देवा कारळा घालूक आणि रामेश्वराची भेट घेऊ.
दर्शन घेऊन झालं आता आम्ही जेव गेलो. चल आता गो भूक लागली मा. भूक लय लागली वाज येता मग. चप्पल इथे काढायची आहे. गो भूक लागली. होय होय मॉप भूक लागली आहे. मॉप काय असता? ही असं आमची जेवणाची व्यवस्था. पंगत बसलेली असा हडे. माझी पत्रावळी बघ किती सुंदर. काय आजो जो आता ना सध्या पत्रोळे आहात सध्या खातला मेनूची वाट बी लागली. मेनू कडे आमच्या गावात नाही असा पुढात पडताना खावा आहे ना खरं नाही ना. आमचं काय नाही ना आम्ही सांगतो काय असं बघा आहे गो डाळ भात काय डाळ नाही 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 डाळ भात नाही खायच मी चिकन खाते. उतरणार नाही का डाळ खाली उतरणार नाही. शाकाहारी आहे हा शाकाहारी किती आज बुधवार आहे? नाही बुधवार तो कधीच नाही. उपास असता नाही ना कधीच ना मटन मच्छी वगैरे कारण बुधवार एक असं दिवस सगळेजण मटन मच्छी खातात हा त्यामुळे ते देवाकडे जाणार नाही. आमचा सगळा वेगळा. फक्त मी जाणारा माणूस आहे म्हणून मी त्या दिवशी खाणंही नाही. इंग्लिश चालू झाला. पाणी येलं ना पाणी. स्पेशल मेनू थंड पाणी काय बघ कपड्याच्या बावडीचा सध्या तास व्हाया. बावडीचा काय करू नको मावळीचा नाही खमंग वाट सुटेल हा एकदम. मी मॉप खाते. कसलो वाचलो घ्या वाचलो तुका वाच घे. कसलो वाच आता कसलो कोंबडीचा आवाज येतो. मला खा चार पायाचं 2 पायाचं नाही 4 काका उटाक जमता ते दोघा जण आणूया उठो. विचार करी होते पण जागा नाही. जमताला उटाक मा काय गे उटाक जमताला का क्रेन आणूया. बघता येता कसा काय आता कालवा गावला पुरे कर आता पुरे कर. सगळ्या ह्या दोन माणसं उठणार नाही अगोदर झालो. अजून जीव केवढं सांग खाते किती तुझं जीव केवढं आणि खाते किती चिपनळीच्या पोनवारी पोट फुटाचं जेवले आता हे चालले मग ह्या या गावाला इथं ह्या फुला बघा फुला मंदिराकडे जाताना वाटे दमका एक वाढत जुनी लाकडी एकदम जुनो बघा बीडीए ब्रदर्स लाकडी बांधकाम असलेलो एकदम जुनो वाडो. फोटोशूट होईल मोबाईल टाकशील ब्लूटूथ कठीण जाईल. नाटकाच्या इतर आम्ही हॉटेलात दिली चाय आणि भजी खाऊ. आणि हायसर एक मस्त गोष्ट असा ती म्हणजे ही बघा कण्णांची भिंती आजकालचे खूप रेअर झाले ते म्हाका हायसर दिसले पूर्ण त्यांच्यानी चुडतानी खोडला. सुडताची म्हणजे सगळे प्रॉपर आपले माझे गाडी ट्रेन मध्ये ह्याच्याने दिल्याने भाईयांनी. सध्या या सगळ्या खाली असं थोड्या वेळानं गर्दी होतली. हा तिकडेच तर गावाला हाडे चालू असा सेटची तयारी. नाटकानंतर सेट लावचो लागता आणि हाडे असत आमच्या रामेश्वर प्रोडक्शनच्या सुरुवातीपासून आमच्या सोबत असलेले रामेश्वर प्रोडक्शनचे करते धरते अब्दुल सर जे आमका आचरा दिल्यानंतर प्रेमान बिर्याणी घालतात आमचे विचारपूस करतात आणि ह्या ग्रुप सोबत कायम असत.
बोला जरा ह्या ग्रुप बद्दल या नाटकाबद्दल काहीतरी सांगा. हा ग्रुप अतिशय चांगला आहे. हा माझे बाळगोपाळ माझ्यासोबत असतात. हा मला त्याच्या लय अभिमान मला वाटतो. मालवणीत सुद्धा बोला कशाही बोला काय मला लय अभिमान वाटतं माझ्या पोरांचा. मी शून्यातून विश्व निर्माण केला होता. माझ्या पोरांनी शून्यातून विश्व निर्माण केला होता. माझ्या ह्यांच्यावर लय अभिमान असा. ह्याच्या पुढे सिद्ध रामेश्वर आमका असंच भरभर मोठा करून पोरांका माझ्या लय पुढे जाऊन दे. नाटक कसा असा नाटकाबद्दल वादत नाही. नाटकाबद्दल वादत नाही. वादत मका नाही. ह्या नाटक अस्सल मच्छिंद्रनाथ कांबळी जे आमचे बाबूजी ते का म्हणू त्याच थोडीचं नाटक ह्या माझ्या पोरांनी अस्सल मालवणी मातीतला असा आणि एक सामाजिक संदेश देणारा जो आजकालचे जे रासायनिक प्रकल्प गावाक योग बघतो गावाची वाट लावून बघतात त्याच्या विरोधात आवाज उठवणारा एक सामाजिक संदेश देणारा नाटक आहे असं. त्याच्यामुळे मी माझ्या कलाकारांची माझा डायरेक्टर जो माझा खास मित्र त्या नाटकात ज्या नाटकात मी हिरो होतोय त्या नाटकात तो माझ्या शिपायाचं काम केलं आणि तो खाई पोचलो हे माझं महत्व वाटतं आणि मला अभिमान वाटत त्याबद्दल. लेखक किशोर तळवडकर त्या नाटकात मी हिरोचं काम केलंय त्याने माझ्या भावाचं काम केलंय. तो पण खायच्या काही जाऊन पोहोचतो. पिरावाडीतले सगळे हे कलाकार मंडळी असत. माझे कलाकार तुमचा सहकार्य असल्यामुळे तक्रार झाला. तुम्ही सहकार्य करतात माझ्या मुलांका. आमची गावकर रेखा गावकर ही तुम्ही रेखा गावकर खमकिया कमरे रात खमकी कोणाक श्वेताली चढू ह्या असा नाटकातला सुमन आणि यांचा मानलेला चढू खूप चांगला काम करता. अतिशय उत्कृष्ट काम करता. तो माझा लाडको बरोबर यांनी माझ्या बरोबर नाटकात काम केलंय. तो शिपाई होतो आणि मी होतोय तो साहेब सोडले होतो त्या देवाक देऊचा मला अभिनंदन वाटतं का माझ्या भावान खायच्या खाई पुढे वाजवा त्याच्या पुढे रामेश्वर घेऊन जाऊन दे. महाराष्ट्राचा नंबर 1 कलाकार अशी ख्याती असा. याच्या पुढे आणखी एखाद देवान भारतावर देखील देऊन द्यायची माझी मोठी इच्छा. त्याची बाबू मच्छिंद्रनाथ कांबळी गेले त्यामध्ये तो जाऊ इच्छा. रामेश्वर प्रोडक्शनची जेव्हा स्थापना करायची होती मुंबईमध्ये तेव्हा सगळे कलाकार हे आमच्या आसरेगावचे रहिवासी होते. पण प्रोडक्शन निर्मिती करताना पैसो लागता. तो पैसा आणायचो कुठून. हाऊस तर सगळ्यांका असतं आणि अंगामध्ये एक जर्मनी कीड असतं नाटकाची. तशी एक जर्मनी कीड आमच्या सगळ्या कलाकारांच्या अंगात होती. पण आर्थिक जे पाठबळ होते तर त्यावेळी आम्हाला माझा मित्र अब्दुल मुजावरने केली. ज्यावेळी तो हिरोची रोल करायचो तेव्हा मी नोकराचं काम करत होतो. पण माझा ध्यास वेगळा होता. नाट्य जी परंपरा आहे आत्रेगावची ती पुढे चालवावी अशी मला वाटायची आणि म्हणून मी माझ्या आत्रेगावातल्या आमच्या कलाकारांना घेऊन आम्ही प्रोडक्शन उभं केलं आणि त्याच्यासाठी जो सिंहाचा वाटा आहे तो अब्दुल मुजावर यांनी केलेला आहे. आणि जवळजवळ 7 ते 8 नाटकं आम्ही प्रोड्यूस केली. हे आज आत्र्याच्या या ग्रामदेवत रामेश्वराच्या मंदिराच्या इथे हनुमान जयंतीनिमित्त आज हा प्रयोग आहे. खूप इच्छा होती की देवाच्या चरणी आमचा नाट्यप्रयोग असावा आणि अभिमान आहे की या नाटकाचा 20वा प्रयोग आज आम्ही देवाच्या चरणी अर्पण करतोय आणि त्यासाठी सगळ्यांचेच आभार मानतो. देवस्थान कमिटीचे सुद्धा आणि विशेषतः ज्यांनी आम्हाला पाठबळ दिले ते अब्दुल तुझे मी आभार मानतो. याबरोबर धन्यवाद. गावाला आचरा गावात आमचा नाटक झाला. रामेश्वर प्रोडक्शनचा गाव तसं चांगला त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो. मस्त नाटक झाला. भारी होतो प्रवास. परवा गेलो आणि आज रिटर्न येतात तो परत मुंबई आमची टीम सगळी. जाताना तिकडचं सगळा नाटक म्हणा सगळा व्यवस्थित झाला. पण म्हणतात सगळा बरा कसा होत. येताना एक गोष्ट खटकली ती म्हणजे आमची येतानाची सकाळची 5ची ट्रेन होती मंगला एक्सप्रेस. त्या ट्रेनने आम्ही गेलो. आमचे तिकीट कन्फर्म होते पण चढताना आमका चढाक मेळना कारण त्या लोकांनी आधीच डोअर लॉक केलेले. चढल्यानंतर आमका सिटीसाठी भांडायचं लागलं. आमचे तिकीट कन्फर्म असताना पण म्हणजे कोकणातल्या ट्रेन जातं आणि त्या कोकणातल्या ट्रेनमध्ये कोकणातल्यांका जागा मिळणार नाही अशी परिस्थिती झाली आहे. तिकीट मिळणार नाहीच. तुम्ही कधी तिकीट काढू जा ते तात्काळ कधी पण तात्काळमध्ये जास्त पैसे देऊन काढू लागतं पण तिकीट मिळणार नाही. पण आमची ही परिस्थिती आहे की आमच्याच गावात जाणाऱ्या ट्रेनमध्ये बसाक जागा मिळत नाही. किती विषय गंभीर आहे तुम्हीच बघा. कारण आपण हात धरून दिला की बोट धरून दिला की हात धरतात अशी लोकांची गत झालेली आणि आम्ही कोकणी माणसं कायम सहन करत दिलो. त्याच्यामुळे हा सगळा होता असा. आपले जे कोकणातल्या ट्रेन येतात त्याच्यात आम्ही बघतो आत सीट बाय सीट लोक असतात. एक्स्ट्रा लोक कधीच नसतात रिझर्वेशनमध्ये. पण आज आम्ही हय बघतो रिझर्वेशन असून पण एका सिटीवर 4 लोक असतात.
मग हय टीसी खंय गेली आनी हेंकां कोण कशाक उतरतले आमकांच जर आमी एक्स्ट्रा जर कोण बसलो तर आमकां मात्र उठवतात आणि फाईन घेतात मग ह्या इकडच्या ट्रेनमध्ये कसं काय चलता आमचं नाटक मस्त झाला पण शेवटचा जो अंक होतो ना तो ह्यो बघूक गावलो आता आमचे डायरेक्टर थोडं सांगतील त्याबद्दल त्यांच्यानी काय सकाळी कसं उठवण्यासाठी काय काय केलं तिथं आज आम्ही रामेश्वर प्रोडक्शनची जी टीम होती ती आमच्या आचरा रामेश्वर या गावी हनुमान जयंती उत्सवानिमित्त गाव तसं चांगलं नाटक करून गेलो हे आमचे सगळे कलाकार कोकणातले कलाकार आम्ही आज नाटक सादर करून अगदी नाटक मस्ताला लोकांनी एन्जॉय केल्याने लोक भरपूर पोट भरून हसले आणि आम्ही कणकवलीवरून मुंबईत निघालो म्हणजे गाडीत चढायच्यासाठी म्हणून मंगला एक्सप्रेसमध्ये आम्ही बघितलं तर पहिला दरवाजा लोकांनी लॉक करून ठेवलं होतं आमची तिकीट कन्फर्म होती आम्ही कसे बसे करून गाडीत चढलो आणि आम्ही जी सीट आम्ही ज्या सीटवर बसलो होतो म्हणजे बसणार होतो आमची जी कन्फर्म होती त्या सगळ्या सीटवर म्हाका वाटतं मंगलोर वरसून इल्ली लोकां बसलेली होती आमचे नाकीनं इले तांकां उठवक त्यांच्यानी त्या मधल्या पॅसेजमध्ये असे बोजा घालून ठेवलेली होती आमच्याकडे 3 महिला कलाकार होते त्यांका आत त्या 3 महिला कलाकारांका घेऊन आमकां त्या सीट देण्या कमीत कमीत आमचो 1-1.5 तास केलो कोकण रेल्वे आमच्यासाठी आमच्या राजकारण्यांनी ओपन केल्याने चालू झाली पण कोकणी माणूस ह्या रेल्वेसाठी परको झालेलो दिसता